कुसुम किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण स्वागती वडे बनवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य 1 किलो तांदूळ आहे, पाव किलो चण्याची डाळ आहे, मुगाची डाळ 125 ग्रॅम आहे, उडदाची डाळ 125 ग्रॅम आहे, अर्धा वाटी पोहे आहेत, धने 2 चमचे आहेत, मेथी 1 चमचा, काळी मिरी 1 चमचा। आता आपण ह्याची सगळ्याची भाजणी करून घेणार आहे। आपली कढई गरम झालेली आहे। उडदाची डाळ आहे ही, जास्ती भाजायची नसते, थोडासा लालसर कलर आला पाहिजे। बघा आता हे आपल्या डाळीचा कलर थोडा बदली झालाय। ही डाळ आपली भाजून झालेली आहे। मी आता ही डाळ काढते। आता मुगाची डाळ आहे, पण डाळीचा कलर बदली होत आलेला आहे। बघा व्यवस्थित भाजलेली आहे, जास्ती आपल्याला करपवायची नाही, थोडीच गरम झाली पाहिजे। आता मुगाची डाळ पण भाजत आलेली आहे। ही पण आपली डाळ भाजत आलेली आहे। बघा आपल्याला जास्ती भाजायची नाही आहे, थोडाच कलर चेंज झाला पाहिजे। हे पोहे अर्धी वाटी, हे पण आपल्याला जास्त गरम करायचे नाही, थोडेच गरम करून घ्यायचे। आपले पोहे पण थोडे भाजून झालेले आहेत, जास्ती कुठलीच वस्तू भाजायची नाही। तांदूळ धुवून घेतल्यामुळं आपले वडे एकदम खुसखुशीत होत असतात। बघा आपले तांदूळ पण भाजत आलेत, तांदळाचा पण थोडा कलर चेंज झालेला आहे। आता हे तांदूळ पण मी काढते। धना, मेथी आणि काळी मिरी आहे, ते आपण भाजून टाकले की खमंग वास येतो। ही आपली भाजणी तयार आहे। ही चक्कीतून जाडसर चांगली दळून आणायची आणि मग वडे बनवायचे। हे मी वड्याचं पीठ चक्कीमधून दळून आणलेलं आहे। आता पीठ मळून घेणार आहे। हा छोटा अर्धा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ आहे, हा 2 चमचे भात आहे, ताजा असेल शिळा असेल तरी पण चालेल, आणि हे कोमट पाणी आहे। सर्वात आधी मी हे कांदा घेते, बारीक चिरलेला आहे, थोडंसं मीठ घालते, अजून 2 चमचे भात आहे, असा व्यवस्थित एकदम चुरून घ्यायचा। हे पीठ आहे,
थोडंसं जाडसर पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, हे असं घट्ट पीठ मळून झालेलं आहे. असं घट्ट मळून कमीत कमी 3 तास पीठ आपण ठेवायचं आहे. मी 1 किलोची भाजणी काढलेली, पण आता जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. पीठ 1 महिनाभर टिकतं चांगलं. हे बघा, हे आता घट्ट मळलं आहे. एका पातेल्यामध्ये झाकून व्यवस्थित ठेवायचं. आणि हे सकाळी मी पीठ मळून ठेवलं होतं. हे पीठ मळून 3 तास झालेलं आहे. आता बघा, हे पीठ असं पातळ झालेलं आहे. सकाळी मळताना घट होतं. आता मी ह्याचे वडे थापणार आहे. हा कॉटनचा रुमाल आहे, ओला करून घेतलेला आहे. अशी चौकोनी घडी करायची. थोडंसं असं पाणी लावायचं. हे बघा, एवढा गोळा घ्यायचा, लिंबू एवढा. असा करून असा साईडनं चिरू द्यायचा नाही, व्यवस्थित एकदम हाताने असं हे करायचा. जास्ती पातळ नाही, थोडे जाड ठेवायचे म्हणजे वडे फुगतात. असा होल पाडायचा मध्ये. माझं तेल गरम झालेलं आहे. असं हातावर घेऊन असं सोडायचा. परत पाणी लावायचं असं कपड्याला. ही वडे मटणाबरोबर खातात, पण आम्ही खीर आणि कडधान्याच्या भाजीबरोबर. हे बघा, असे गोल करायचे. गॅस जास्ती फास्ट ठेवायचा नाही. हे बघा, फुगतात छानपैकी. 2च मिनिटात होतात. असे चांगले लाल कलर येऊ द्यायचा. मस्त कलर आलेला आहे, खुसखुशीत तर एकदम फुगला आहे. असा गोल करायचा, असं दाबायचा. अशा 3 बोटांनीच असा थापायचा वडा. थापता वेळी लक्षात ठेवायचं, असं कडाने चीर येऊ द्यायची नाही. चीर आले तर असं गोल करायचं. चीर आली तर तुमचा वडा फुगणार नाही. हे वडे तुम्ही चाय बरोबर पण खाऊ शकताय. अशा कपड्यावर हातावर घ्यायचा. हे बघा, एकदम खुसखुशीत होतात, मस्त आणि पोकळ. हे बघा, तयार झालेला आहे आपला वडा. कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे. याला सागुते वडे म्हणतात. मटणाबरोबर खायला भरपूर टेस्टी येते. हे आपले सागुते वडे तयार झालेले आहेत. हे वाटाण्याची भाजी केलेली आहे कडधान्याची, आणि ही तांदळाची खीर आहे. ह्याच्यावरून आम्ही खाणार आहे. आपले सागुते वडे तयार आहेत.